शेंगदाण्यापासून आपण बरेच पदार्थ बनवले असतील. आज मी तुमच्याकरता शेंगदाण्याची एकदम नवी अशी रेसिपी घेऊन आली आहे. या रेसिपीत ना कंडेन्स मिल्क वापरलं ना खवा वापरला, फक्त शेंगदाणे आणि थोडी साखर वापरून ही मिठाई बनवलेली आहे. दिवाळीत अशी मिठाई बनवल्याने खूपच रंगत येईल. कमी खर्चात होणाऱ्या या रेसिपीची चव एकदम काजू कतली सारखीच लागते. आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. या रेसिपी करता लागणारे साहित्य बघूया. 2 वाटी शेंगदाणे, 1 वाटी साखर, 2 मोठे चमचे मिल्क पावडर, 1 छोटा चमचा वेलची पूड. गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. हे शेंगदाणे आपण मध्यम आचेवर 3-4 मिनिटे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे घेताना खवट आणि खराब शेंगदाणे घेऊ नये, त्यामुळे मिठाची चव कडवट लागेल. 3-4 मिनिटे झाले आहेत. शेंगदाण्याची सालं हाताने व्यवस्थित निघत आहे, म्हणजेच आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून शेंगदाणे थंड करून घेऊ. ताटामध्ये पसरून शेंगदाणे थंड करून घेऊ. थंड झाल्यावर शेंगदाणे एका रुमालात टाकून त्याची साले काढून घेऊ. अशाच पद्धतीने शेंगदाण्याची सालं पटकन निघतात. अशा प्रकारे शेंगदाण्याचे सालं काढून स्वच्छ करून घेतले आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेऊ. दळताना फक्त लक्षात ठेवावे की मिक्सर थांबून चालवावे, जेणेकरून शेंगदाणे एकदम बारीक होतील आणि त्यातील तेल सुटणार नाही. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे शेंगदाणे बारीक दळून घ्यायचे आहे. दळलेल्या शेंगदाण्याचा कूट चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊ. असं केल्याने आपल्याला फक्त शेंगदाण्याची पावडर मिळेल आणि जाडसर शेंगदाणे पुन्हा दळून घेता येईल. अशा प्रकारे शेंगदाण्याची पावडर करून घ्यायची आहे. आता शेंगदाणा पावडरमध्ये 1 छोटा चमचा वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊ. 2 चमचे मिल्क पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिल्क पावडरमुळे ह्या मिठाईची चव खव्यासारखी लागेल. आता गॅसवर एक पॅनमध्ये साखरेचा पाक करून घेऊ. त्याकरता 1 वाटी साखरेमध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. इथं मी 2 वाटी शेंगदाण्याकरता 1 वाटी साखर, त्याच्या निम्मे म्हणजेच अर्धी वाटी पाणी घेतले आहे. आता मध्यम आचेवर साखर चांगली विरघळून घेऊ. अशा पद्धतीने 4-5 मिनिटात एकतारी पाक तयार होईल. आता गॅसची फ्लेम कमी करून शेंगदाण्याचे मिश्रण थोडे टाकून घेऊ. एकदम टाकल्याने शेंगदाण्याच्या गाठी तयार होतील, म्हणून मी थोडे मिश्रण टाकून एकजीव करून घेतले आहे. हे मिक्स करताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवावी. आता अर्धा चमचा तूप टाकून छान मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता, आपले मिश्रण छान घट्ट झालेले आहे.
जवळजवळ आपले मिश्रण तयार झालेले आहे. मिश्रणाचा व्यवस्थित छोटा गोळा तयार होत आहे. म्हणजेच आपले मिश्रण परफेक्ट झालेले आहे. थोडे कोमट असताना 1 चमचा तूप टाकून मिश्रण छान मळून घेऊ. आता पोळपाटाला तेल पाणी लावून मिश्रणाचा गोळा हलक्या हाताने छान लाटून घेऊ. पोळपाटाला तेल पाणी लावल्याने मिठाई छान सुटेल आणि चिटकणार नाही. सर्व बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे. साधारण काजू कतलीच्या जाडीप्रमाणे मिश्रण लाटून घेऊ. सुरीच्या साहाय्याने काजू कतलीच्या आकारात कापून घेऊ. मी इथं काजू कतलीच्या आकाराचे कापून घेतले आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याची कतली खूप छान झालेली आहे. ही कतली अतिशय मऊसर झालेली आहे. हलवाईच्या दुकानात काजू कतली मिळते, अगदी तशीच चव ह्या मिठाईची लागते. तुम्हाला हवे असल्यास चांदीचा वर्क किंवा पिस्ता लावून सजवू शकतात. पण अशी ही मिठाई चवीला चविष्ट लागते. या दिवाळीत तुम्ही कमीत कमी खर्चात शेंगदाणा व साखरेची कतली नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.